Welcome back friends at the same question. Are you enjoying grammar? Really? Okay then friends, come to the point. Now the point is continuous future tense. Today we are going to study continuous future tense. Yes, in the earlier period we studied simple future tense. Yes, now let's study continuous future tense. Have a look at the title of this tense. Continuous future tense in Marathi Chalu Bhavishyakal. Yes, now have a look at the structure of this tense. Yes, structure: subject plus shall oblique will plus be plus verb in its ing form plus object. Listen once again. Subject plus shall oblique will plus be plus verb in its ing form plus object. Now friends, let's move ahead. We'll see the use of continuous future tense. Use of continuous future tense. Friends, this tense is used. This means continuous future tense is used to talk of an action that will be going on at a point in future. For example, I have written, farmers will be sowing seeds next month. Farmers will be sowing seeds in next month. Yes, next month is, which is the next month? Next month is June. And you know that in the month of June, monsoon arrives. And when the monsoon arrives, farmers start sowing. Farmers start sowing seeds, the activity of sowing seeds. In this way, this continuous future tense is used to tell the action which will be going on in the future. Suppose you are going to on a long journey and you want to tell today. How will you tell? You will have to tell like this. I will be, or I shall be traveling in the month of August. Okay friends, now let's see the interrogative structure. Shall oblique will plus subject plus be plus verb ing plus object. This is the negative structure: subject plus shall oblique will plus not plus be plus verb ing plus object. Now the same question. Which question? Which auxiliary verb? I have written on the whiteboard with the subject I and we. Shall auxiliary verb is used with the subject he, she, it, they and you. Auxiliary verb will is used. But even if we use will with the I, the sentence will not be incorrect grammatically. Therefore, you can use as we used it in simple future tense. So friends, now come to the point. Let's explain in Marathi. मित्रांनो आपण मराठीत एक्सप्लेन करूया. आता हा आहे कंटिन्यूअस फ्युचर टेन्स. आपण याच्या अगोदरच्या काळ याच्या अगोदरचा जो काळ पाहिला तो पाहिला सिंपल फ्युचर टेन्स आणि हा आहे कंटिन्यूअस फ्युचर टेन्स. याचा जे स्ट्रक्चर आहे ते सब्जेक्ट प्लस शॉल ऑब्लिक विल प्लस बी प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. आणि याचा जो उपयोग आहे मराठीमध्ये नीट समजून घ्या. जैसे असलं तुम्ही लिहून घेऊ शकता व्हिडिओ थोडा थोडा पॉज करून. हा जो काळ आहे याचा उपयोग आहे की एखादी क्रिया भविष्य काळात एका विशिष्ट वेळेला घडत असेल किंवा चालू असेल असे सांगण्यासाठी हा काळ वापरला जातो. भविष्य काळात एका विशिष्ट वेळेला एखादी क्रिया चालू असेल असे सांगण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. बघा मी उदाहरण लिहिले, फार्मर्स विल बी सोईंग सीड इन नेक्स्ट मंथ. पुढील महिन्यामध्ये शेतकरी पेरणी करत असतील. बरोबर आहे की नाही? पुढचा महिना कोणता आहे? जून महिना आहे. आपल्याला माहिती आहे जून महिन्यात काय होतं? मान्सून आरायव्ह. आणि मान्सून आरायव्ह झाल्यावर काय होत असतं? फार्मर स्टार्ट सोईंग आणि शेतकरी काय करतात? पेरणी सुरू करतात. म्हणजे आपल्याला सांगायचे की पुढच्या महिन्यामध्ये पेरणीची क्रिया चालू असेल. अशा वेळेला तुम्हाला कोणता काळ वापरावा लागेल? हा कंटिन्यूअस फ्युचर टेन्स. किंवा कधी कधी आपण सांगतो की आपण कुठे गावाला जाणार असू, उद्या यावेळेला मी दिल्लीत फिरत असेल. कशाला म्हणायला जाऊ दिल्लीत? परंतु असं म्हणायचं असलं, सांगायचं असलं तर, किंवा आपली परीक्षा असेल, उद्या आपला एखादा पेपर असला, आपण असं म्हणतो की उद्या यावेळेला मी पेपर सोडत असेल. काही का नाही? किंवा उद्या यावेळेला मी
परफेक्ट फ्यूचर टेन्स शिकवत असेल, उद्या यावेळेला मी परफेक्ट फ्यूचर टेन्स शिकवत असेल, उद्या यावेळेला मी कोणता काळ शिकवत असेल, परफेक्ट फ्यूचर टेन्स म्हणजे उद्याची जी ठराविक वेळ आहे ती उद्या कशाची क्रिया चालू असेल, परफेक्ट फ्यूचर टेन्स शिकवण्याची क्रिया चालू असेल। तर मित्रांनो ताबडतोब आपल्याला पुढे जायचंय, या वाक्याला प्रश्नार्थ कसा करतात त्याचं मी स्ट्रक्चर इथे बोर्डावरती लिहिलेले। प्रश्नार्थ करण्यासाठी आपल्याला शाळेत वापरली त्याच्यामध्ये सब्जेक्ट प्लस बी प्लस व्हर्ब आहे प्लस ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क, त्याच्यानंतर निगेटिव्हचं स्ट्रक्चर लिहिलंय सब्जेक्ट प्लस शाळा बी प्लस नॉट प्लस बी प्लस व्हर्ब आहे प्लस ऑब्जेक्ट। ताबडतोब तुम्हाला मी त्याचं निगेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह करून दाखवतो। या दोन्हीपैकी काय आलेले तर विल आलेले, म्हणून आपल्याला सुरुवात कशाने करावी लागेल विल, त्याच्यापुढे सब्जेक्ट, सब्जेक्ट काय आलेला आहे फार्मर्स, त्याच्यापुढे काय आलेले बी, त्याच्यापुढे व्हर्ब आणि आहे की काय सोईंग सीड्स, सोईंग सीड्स आणि पुढे वाक्य बसत नाही पुसून टाकतो मी तुझं सीड्स नेक्स्ट मंथ आणि ते क्वेश्चन मार्क, हे झालं प्रश्नार्थ। आता लगेच आपलं काय करायचंय निगेटिव्ह करायचंय, निगेटिव्ह करताना बघा फार्मर्स हा सब्जेक्ट आलेला, सब्जेक्ट काय आलेला आहे फार्मर्स, त्याच्यापुढे काय आलेले विल, त्याच्यापुढे काय असणार नॉट, त्याच्यापुढे काय असणार बी, हे बघा इथे स्ट्रक्चर मध्ये, त्याच्यापुढे व्हर्ब आहे ते काय आलेले सोईंग आणि त्याच्यापुढे काय येणार सीड्स आणि हे पुढचं जास्त असं नेक्स्ट मंथ आणि इथं पुस्तक द्या, कारण की हे विधानार्थी वाक्याचा खूप प्रकारे नकारार्थी वाक्य, अशा प्रकारे एक प्रश्नार्थ झाला हे नकारार्थी झाला। इथं तुम्ही हा शॉर्ट फॉर्म वापरू शकता, विल नॉटचा व्हर्ब वापरू शकता। तर लक्षात आलं का हा आहे कंटिन्यूअस फ्यूचर टेन्स आणि आपण याचा उपयोग पण बघितलेला आहे। आता आपल्याला तुम्हाला मी घरी करण्यासाठी काही वाक्य देतो, नंतर मी चार्ट देतो। She will be plucking flowers. I shall be teaching perfect future tense. Tomorrow at this time. At this time मतलब तो tomorrow, हाँ? आता आंटी ये बात की देखो। They will be wandering in the हे तीन वाक्य तुम्हाला मी घरी करायला दिले, आता तुम्हाला चार्ट तर येतच असेल, चार्ट येतो का लिहून देऊ मी मध्ये येतो ठीक आहे। हे बघा हे वाक्य थोडे थोडे दिले
क्रिकेट वगैरह आपण काय बोलू शकतो, प्लेइंग फुटबॉल, प्लेइंग हॉकी, पण मी का दिलं नाही कारण की वाक्याला आपण असं होणे म्हणून दिलेलं नाही. तर तुम्हाला समजण्यासाठी मी थोडे थोडे छोटे छोटे वाक्य दिलेले आहेत, कारण की मी हे कुणासाठी उपयोगी, हे आठवी वाल्यांसाठी भी आहे, नववी वाल्यांसाठी भी आहे, दहावी वाल्यांसाठी, बारावी वाल्यांसाठी, सगळ्यांसाठी, सगळ्यांना लक्ष द्यावं म्हणून मी छोटे छोटे वाक्य लिहिले आहेत. त्याचा अर्थ असेल तर बघा, याचा अर्थ राहिला की तो खेळत असेल, ती खेळत असेल, ते खेळत असेल, आणि या सगळ्यांचं अनेकवचन होतं दे विल बी प्लेइंग, ते किंवा त्या खेळत असतील, म्हणजे क्रिया चालू असेल बघा. अशा प्रकारे या ठिकाणी मी जिथं अंडरलाईन करून दिलेले आहे तिथं तिथं तुम्हाला दुसरे क्रियापद टाकायचे आणि काय करायचे, नवीन वाक्य तयार करायचं, वाक्य नवीन करून त्याचा अर्थ लिहायचा. अर्थ समजणं खूप महत्वाचं आहे आणि अर्थ समजल्यावर वाक्याला प्रश्नार्थ करायचे आणि नकारार्थ पण करायचे. आता या क्रियापदाच्या जागी टाकायला तुम्हाला मी काही क्रियापद देतो आणि ते क्रियापद तुम्ही त्या अंडरलाईन केल्या क्रियापद जागी टाका आणि वाक्य बनवा, वाक्य बनवून त्याला प्रश्नार्थक बनवा आणि त्याच्या अर्थ असेल बनवा. बघा पहिलं वाक्य कुकिंग, आई विराम देतोय मी, लाईंग, लायचा अर्थ माहितीये का तुम्हाला? दोन अर्थ आहेत ना लायचे, एक एल आय लाय म्हणजे खोटं बोलणे आणि दुसरा आहे एल आय ई लाय म्हणजे लोळणे. आपण नाही का झोपण्यासाठी लोळतो, म्हणून दोन्ही पैकी कोणता केला, लाईन म्हणजे लोळणे किंवा लाईन म्हणजे फुटे बोलणे. तिसरं क्रियापद काय दिला तुम्हाला, सिंगिंग. चौथे एक देऊ, बस एवढे. ठीक आहे मित्रांनो, काय करा, हे क्रियापद त्याच्यात टाका आणि वाक्य तयार करा. आणि सगळ्यात महत्वाचं, हा लक्षात ठेवा की तुम्हाला स्ट्रक्चर पाठ करायचे. तर आतापर्यंत आपण जवळपास 10 टेन्स शिकलेलो आहे, किती 10 टेन्स शिकलेलो आहे आणि या 10 चे 10 स्ट्रक्चर तुम्हाला पाठ असायलाच पाहिजे. हो, कारण की आपल्याला जसं जसं पुढे जायचं तसं तसं या स्ट्रक्चरचा फायदा होणार आहे, म्हणजेच आपल्याला याच्यावर आधारितच आपल्याला पुढे डायरेक्ट इन डायरेक्ट व्हॉइस वगैरे शिकायचे. तर त्यासाठी तुम्हाला हे स्ट्रक्चर पाठ असणं आवश्यक आहे. हे स्ट्रक्चर पाठ करा, तसं आणखी सगळे काळ संपल्यानंतर मी तुम्हाला सर्व स्ट्रक्चर बोर्डावरती लिहून देईन त्याचं आणि त्याचं एक उदाहरण पण देईन, परंतु स्ट्रक्चर पाठ करीत चला. ओके फ्रेंड्स, द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज दॅट टेक केअर ऑफ युअर सेल्फ अँड युअर फॅमिली. ओके फ्रेंड्स, गुड बाय टिल देन.